Good morning, friends, and welcome to kaizenadda. Myself, Assistant Professor Dhawale Aryan, and today we will learn something about the term biology. As from today, we are starting our lecture for the course that is 11th Science Biology. Now we are very familiar with the term biology, but have you know where this word come from? So it came from the two Greek words, that is bios and logos. So these two words, that is bios and logos, forms the word that is biology. आता बायोज म्हणजे काय, तर याचा अर्थ आहे लिव्हिंग और लाईफ, आणि लोगोसचा अर्थ आहे टू स्टडी. म्हणजेच द स्टडी ऑफ life or the study of living organisms is nothing but biology. So living organisms म्हणजेच सजीवांचा अभ्यास, याला आपण म्हणणार जीवशास्त्राचा अभ्यास. बट देर आर अगेन डिफरंट टाइप्स ऑफ ऑर्गॅनिझम्स. फॉर एक्झाम्पल, काही असे जे डोळ्याला दिसत नाहीत किंवा काही असे जे आपल्या डोळ्याला दिसतात. दे कॅन बी कॅटेगराइज्ड इनटू 3 डिफरंट टाइप्स. Those which can be seen naked eyes and those which cannot be seen naked eyes. So they can be categorized as microbes or microorganisms, plants and animals. सूक्ष्मजीव, वनस्पती आणि प्राणी. So again, the division of the biology which particularly deals with the study of microbes is called as microbiology. The division of biology which deals with the study of plants is called as botany, and the division of biology which deals with the study of animals is called as zoology. So microbiology म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्र, बॉटनी म्हणजे वनस्पतीशास्त्र आणि झूलॉजी म्हणजे प्राणीशास्त्र. यांचा आपल्याला काय करायचं आहे, आता अभ्यास करायचा आहे. बट कन्सिडरिंग टू द स्टडी ऑफ दीज लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, व्हॉट काइंड ऑफ स्टडी दॅट वी हॅव टू परफॉर्म. आता अभ्यास करायचा आहे म्हणजे कशाचा अभ्यास आपल्याला बायोलॉजी मध्ये करायचा आहे. फॉर एक्झाम्पल, we can either study the morphology, then anatomy,
then physiology, then its development or evolution, and ecology. So biology can be also defined as the study of morphology, anatomy, physiology, evolution, and ecology of the living organisms can be said as a biology. So to study the morphology study करायचं म्हणजे आपल्याला काय स्टडी करायचंय? So we have to study the external characters or external features or the external structures of an organism. म्हणजेच स्टडी ऑफ मॉर्फोलॉजी. आता समजा मायक्रोब्स कॅनॉट बी सीन बाय नेकेड आईज, बट प्लांट्स अँड ॲनिमल्स कॅन बी सीन बाय नेकेड आईज. मग समजा एखादं झाड आहे, तर त्याचं बाह्य रूप आपल्याला कसं दिसतं की त्याला पानं आहेत, फुलं आहेत, फळं आहेत, झाडाची उंची किती, किंवा एखादा प्राणी आहे त्याला हात आहेत, पाय आहेत, वन्यजीव असेल तर त्याला शेपटी असेल, शिंग असेल, त्याचा रंग कोणता, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास कशामध्ये येणार आहे? मॉर्फोलॉजीमध्ये. सेकंड इन व्हॉट? अॅनाटॉमी, म्हणजेच द स्टडी ऑफ इंटरनल स्ट्रक्चर्स. The study of internal structures is called as anatomy. म्हणजे आता समजा आपल्याला बाहेरून तर झाड दिसतंय, त्याचे पानं, फुलं, फळं दिसतायत, पण त्याचं इंटरनल स्ट्रक्चर आपल्याला दिसतंय का? म्हणजे सेल्युलर लेवलचं, त्याच्या आतमधले झायलम किंवा फ्लोएम नावाचे टिश्यूज, किंवा क्लोरोप्लास्ट सारखे ऑर्गेनेल्स, किंवा समजा प्राणी घेतला तर त्याच्या आतमधल्या इंटरनल सिस्टीम्स म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, रिस्पिरेटरी सिस्टीम असेल, किंवा त्याच्या आतमधले ऑर्गेनेल्स असतील, ह्या सगळ्यांचा अभ्यास करायचं म्हणजेच काय? द स्टडी ऑफ अॅनाटॉमी. देन व्हॉट इज नेक्स्ट? फिजिओलॉजी. फिजिओलॉजीचा अभ्यास करायचं म्हणजे नेमकं काय करायचंय? वी हॅव टू स्टडी the process or the biological process which is particularly carried out by the internal structures with the help of external structures. म्हणजे समजा एखादा प्राणी घेतला आणि त्याची डायजेस्टिव्ह सिस्टीम जर आपण बघितली तर त्याच्या अॅनाटॉमी मध्ये काय असणार आहे? माउथ, टीथ, टंग, इसोफेगस, स्टमच, इंटेस्टाइन, ह्या सगळ्याचा अभ्यास करायचं म्हणजे काय झालं? द स्टडी ऑफ अॅनाटॉमी म्हणजे स्टडी ऑफ डायजेस्टिव्ह सिस्टीम. पण आता त्या ठिकाणी जी प्रोसेस चालते म्हणजे आपल्या पचन संस्थेमध्ये कोणती प्रोसेस चालणार आहे? पचनाची. दॅट इज द प्रोसेस ऑफ डायजेशन. सो द स्टडी ऑफ डायजेशन बिलॉंग्स टू द फिजिओलॉजी. So we have to study physiology. Then we have to study evolution. Evolution म्हणजे थोडक्यात आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो की उत्क्रांती. So it is a developmental process of the living organisms. So we have to study the developmental process throughout the time span or lifespan of an organism. We are not considering only growth. We are also considering the development. That means the changes occurring in its morphology or anatomy or any either physiological process throughout the time span. Photo म्हणजे काय? Light. So with the help of light, the plant synthesize their energy components
and that whole process is known as photosynthesis. आता ही प्लांट फिजिओलॉजी मध्येच का स्टडी करायचं? आपल्यामध्ये फोटोसिंथेसिस होतं का? नाही. का होत नाही? बिकॉज the photosynthesis process particularly occurs in an organelle that is chloroplast, जो की फक्त प्लांट सेल मध्ये प्रेझेंट आहे. ॲनिमल सेल मध्ये प्रेझेंट आहे का? नाही. म्हणून वी कॅनॉट परफॉर्म फोटोसिंथेसिस. ओनली प्लांट कॅन परफॉर्म फोटोसिंथेसिस. मग आता ह्या चॅप्टर मध्ये आपल्याला स्टडी करायच्या थोड्याशा मेकॅनिझम्स आणि थोड्याशा केमिकल रिॲक्शन्स. ज्या काही केमिकल रिॲक्शन्स होतील, म्हणजे आतापर्यंत आपल्याला माहिती झालंय की झाडं काय करतात? हवेतला CO2 घेऊन त्याला ऑक्सिजन मध्ये कन्वर्ट करतात. पण कसं कन्वर्ट करतात? ही पूर्ण प्रोसिजर दोन वेगवेगळ्या रिॲक्शन्स मध्ये डिवाइड आहे. एक म्हणजे लाईट रिॲक्शन्स आणि दुसऱ्या म्हणजे डार्क रिॲक्शन्स. आता लाईट रिॲक्शन्स आर द रिॲक्शन्स विच अकर्स इन लाईट. पण डार्क रिॲक्शनचा अर्थ असा नाही की ते अंधारात होतात. डार्क रिॲक्शन्स आर द रिॲक्शन्स विच डू नॉट रिक्वायर लाईट. सो अशा दोन टाईपचे रिॲक्शन्स आपल्याला याच्यामध्ये स्टडी करायच्यात. याच्यानंतर जो चॅप्टर आपल्याला स्टडी करायचा आहे दॅट इज द 13th चॅप्टर इज रिस्पिरेशन अँड एनर्जी ट्रान्सफर. आता डायजेस्टिव्ह सिस्टीम जी फिजिओलॉजिकल प्रोसेस परफॉर्म करते त्याला म्हणायचे डायजेशन. मग तुम्हाला वाटेल की रिस्पिरेटरी सिस्टीम जी प्रोसेस परफॉर्म करते त्याला म्हणायचं रिस्पिरेशन. नो, इट इज नॉट लाईक दॅट. रिस्पिरेशन म्हणजे काय आहे? इट इज अन एनर्जी गेनिंग प्रोसेस. म्हणजे फोटोसिंथेसिस करताना जो काही CO2 झाडाने घेतलाय त्याला ज्या कंपोनंट मध्ये त्याने पॅक केलंय, म्हणजे थोडक्यात कार्बोहायड्रेट्स किंवा ग्लुकोज मध्ये, रिस्पिरेशन मध्ये त्याच ग्लुकोज बसणं झाडाला त्याच्या कामांसाठी किंवा वाढीसाठी काय तयार करायची? आता एनर्जी तयार करायची, विच इज इन द फॉर्म ऑफ ATP. सो रिस्पिरेशन आणि एनर्जी ट्रान्सफर मध्ये आपल्याला त्या ग्लुकोजचं कन्व्हर्जन ATP मध्ये कसं होतं हे आपल्याला स्टडी करायचंय. मग बेसिकली डील्स विथ द स्टडी ऑफ 2 to 3 केमिकल सायकल्स. मग त्याच्यामध्ये ग्लायकोलिसिस असेल, त्याच्यापुढे क्रेब्स सायकल असेल, आणि एनर्जी ट्रान्सफर मध्ये आपल्याला इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन इट्स अ मेकॅनिझम आणि कंपोनंट स्टडी करायचे. सो ह्या सेक्शन्स मध्ये आपल्याला स्टडी करायचे आहेत फक्त दोन चॅप्टर्स, दॅट इज फोटोसिंथेसिस अँड रिस्पिरेशन अँड एनर्जी ट्रान्सफर. They are particularly dealing in the unit plant physiology. And the last unit or the 5th unit is human physiology. Or we can also call it as animal physiology. So याच्यामध्ये आपल्याला 3 चॅप्टर स्टडी करायचे आहेत. त्यापैकी सर्वात पहिला चॅप्टर आहे तो म्हणजे ह्यूमन न्यूट्रिशन. सो इन दिस चॅप्टर वी हॅव टू स्टडी द अनाटॉमी अँड फिजिओलॉजी ऑफ द डायजेस्टिव्ह सिस्टीम. म्हणजे अनाटॉमी मध्ये आपल्याला आपल्या पचन संस्थेचे जे काही वेगवेगळे घटक आहेत, म्हणजे स्टमच असेल, इसोफेगस असेल, इंटेस्टाईन असेल, यांचं स्ट्रक्चरल स्टडी करायचं आहे. आणि प्रोसेसमध्ये आपल्याला प्रोसेस स्टडी करायची आहे डायजेशनची. दॅट हाऊ द मॉलिक्युल इन आवर बॉडी दॅट इज कार्बोहायड्रेट इज डायजेस्टेड इनटू ग्लुकोज. जो काही स्टार्च आपण खातो त्याचं ग्लुकोजमध्ये कन्व्हर्जन कसं होतं, ही प्रोसेस आपल्याला कशामध्ये स्टडी करायची आहे? ह्युमन न्यूट्रिशन मध्ये. जो 15th नंबरचा चॅप्टर आपल्याला स्टडी करायचा आहे, याच्यामध्ये परत आपल्याला दुसरी सिस्टीम आपल्या बॉडीतली स्टडी करायची आहे आणि त्या टॉपिकचं नाव आहे एक्सक्रीशन अँड ऑस्मोरेग्युलेशन. So this chapter particularly deals with the study of excretory system. आपल्या बॉडीमध्ये जे काही एक्सक्रिटरी सिस्टीम आहे, म्हणजे किडनी, युरेटस, युरिनरी ब्लॅडर्स, याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे एक्सक्रिशन आणि ऑस्मोरेग्युलेशन ह्या टॉपिकमध्ये.
Excretion, particularly the term which is used for the removal of waste products. म्हणजे आपल्या एक्सक्रिटरी सिस्टीम मधनं वेस्ट प्रोडक्ट बाहेर टाकायचं जे काम केलं जातं, दॅट इज इन द फॉर्म ऑफ अ युरिन. सो वी हॅव टू स्टडी द प्रोसेस ऑफ युरिन फॉर्मेशन. They are particularly formed by the functional unit of the kidney, that is nephron. Now what is osmoregulation? Osmoregulation म्हणजे काय की आपल्या बॉडीची वॉटर लेवल कशी मेंटेन होते ते कोण करतं याचा अभ्यास करायचा म्हणजे वी हॅव टू स्टडी osmoregulation. And the last chapter or the 16th chapter is human skeleton and movement. पिक्चर मध्ये डायलॉग तर ऐकला असेल की आपल्या बॉडीमध्ये किती हड्डी असतात 206, पण आपल्याला त्यांची नावं माहितीत का नाही. मग काय सगळ्यांचा अभ्यास करायचा याच्यामध्ये नाही. वी हॅव टू पर्टिक्युलरली स्टडी द कंपोनंट्स ऑफ ए ह्युमन स्केलेटन. म्हणजे आपला जो काही सांगाडा आहे त्याचे जे बोन्स आहेत ते कशा प्रकारे अभ्यास करायचे. सो सिंपल कॅटेगरीमध्ये जे काही माझे ऍक्सिस आहे दॅट विल बी ऍक्सियल स्केलेटन. म्हणजे काय काय स्कल आणि वर्टिब्रल कॉलम, दॅट विल बी ऍक्सियल स्केलेटन. आणि त्याच्यानंतर जे हात आहेत, पाय आहेत किंवा लिम्स आहेत, साईडच्या सगळ्या गोष्टी आहेत, दॅट विल बी अपेंडिक्युलर स्केलेटन. सो स्केलेटनचा अभ्यास करायचा आहे म्हणजे पहिले म्हणजे दोन गोष्टींचा अभ्यास करायचा आहे, द कंपोनंट्स ऑफ ऍक्सियल स्केलेटन अँड द कंपोनंट्स ऑफ अपेंडिक्युलर स्केलेटन. मग याच्यामध्ये स्टडी ऑफ बोन्स आणि स्टडी ऑफ जॉइंट्स हा महत्वाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आता ह्या स्केलेटनची होते मुवमेंट. बोन्स कॅनॉट मूव्ह, दे मूव्ह विथ द हेल्प ऑफ मसल्स. म्हणजे त्यांची जी काही मुवमेंट असेल ती मसलच्या साहाय्याने होते. कोणत्या मसलच्या साहाय्याने होते तर दोज मसल्स विच आर अटॅच टू स्केलेटन, म्हणजेच स्केलेटल मसल्स. ॲनिमल टिश्यूच्या स्टडीमध्ये आपण पाहिले की मस्क्युलर टिश्यूमध्ये मसल्स कसे असतात, परत स्केलेटल मसल्स आणि स्मूथ मसल्स किंवा कार्डियक मसल्स. इथे आपल्याला फक्त स्केलेटल मसल्स बघायच्यात. डिपेंडिंग ऑन देअर स्ट्रक्चर दे आर अगेन ऑफ टू टाइप्स, स्ट्रायटेड मसल्स अँड नॉन स्ट्रायटेड मसल्स. मग त्यांची मुवमेंट कशी होते म्हणजे थोडक्यात कोणत्याही मसलची जी ऍक्शन आहे ती फक्त दोन प्रकारची असते, कॉन्ट्रॅक्सेशन होणे आणि रिलॅक्सेशन होणे. म्हणजे समजा माझा हा हात आहे, हा हात जर मला वरती घ्यायचा असेल तर म्हणजे इथली मसल काय व्हायला पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट व्हायला पाहिजे. ही मसल काय व्हायला पाहिजे, रिलॅक्स व्हायला पाहिजे. ज्यावेळेस ह्या मसलची ऍक्शन होईल त्याच वेळेस जे माझे इथले मुवमेंट्स आहे बोनची ती होणार आहे. सो वी हॅव टू स्टडी द स्केलेटन अँड मुवमेंट, पर्टिक्युलरली द अनाटॉमिकल स्ट्रक्चर्स ऑफ द बोन अँड द फिजिओलॉजी बिहाइंड द मस्क्युलर मुवमेंट्स. सो अशा प्रकारे आपला जो पूर्ण सिलेबस आहे 11th स्टँडर्ड बायोलॉजीचा हा वेगवेगळ्या 5 युनिट्समध्ये आणि 16 चॅप्टर्समध्ये डिवाइड झालेला आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर जे आपलं पहिलं युनिट आहे इट कन्सिस्ट ऑफ 4 डिफरंट चॅप्टर्स. जे आपलं सेकंड युनिट आहे इट कन्सिस्ट ऑफ 3 डिफरंट चॅप्टर्स. जे आपलं थर्ड युनिट आहे इट अगेन कन्सिस्ट ऑफ 4 डिफरंट चॅप्टर्स. जे फोर्थ युनिट आहे प्लांट फिजिओलॉजी इट हॅज 2 डिफरंट चॅप्टर्स and the last unit has 3 different chapters. तुमच्या टेक्स्टबुक मध्ये जो सिलेबस आहे तो ह्या चॅप्टर वाईज दिला आहे ॲज पर द स्टेट बोर्ड सिलेबस, परंतु जे युनिट्स डिझाईन केलेले आहेत दे आर फॉर युअर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, दॅट इज नीट, or they are as per the CBSE board syllabus. So this is all for today's lecture. I hope you have enjoyed the lecture. So आता आपल्या लेक्चर नंतर संध्याकाळी होणार आहे 6:30 ते 8 दरम्यान फिजिक्स आणि मॅथ्सचं लेक्चर. सो आपण जर हे लेक्चर एन्जॉय केलं असेल तर संध्याकाळचे लेक्चर नक्की ऐका आणि त्याचबरोबर आपल्या मित्रांना सुद्धा कायझेन अड्डाला जॉईन करायला सांगा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग द लेक्चर.